नमस्कार मंडळी. आजपर्यंत मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपीज करून दाखवल्या आहेत. पण आपल्या जेवणाच्या ताटात भाज्यांसोबतच अजून एक महत्त्वाचा पदार्थ असतो, ती म्हणजे डाळ. आता डाळीचेही वेगवेगळे प्रकार आहेत. कोणी डाळ फ्राय, डाळ तडका किंवा गोडी डाळ, आंबट वरण असे. तर आज त्यातलाच मी एक प्रकार दाखवणार आहे म्हणजे डाळ फ्राय. काही वेळेला आपण डाळ कशी उकडून घेतो, ह्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट डाळ करायची आहे. चला तर बघूया. इथे सर्वप्रथम मी डाळ म्हणजे तुरीची आणि मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून त्याला 10 ते 15 मिनिटं ठेवून दिलं होतं. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून राई, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची हे सर्व टाकून घ्यायचं आहे. थोडं अद्रक मी टाकलं आहे, कांदा टाकला आहे याच्यामध्ये, लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि लाल मिरची आपली जी असते, जी आपण तडक्यामध्ये वापरतो, हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. वरून मी ह्याच्यात थोडासा टोमॅटो ॲड केला आहे. हे सगळं व्यवस्थित फ्राय झालं, की त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झालं, की आपण जी डाळ धुवून घेतली होती, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे, नाहीतर ही फोडणी जी आहे ती करपेल. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं, की आपल्याला आवडेल अशानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. म्हणजे थिकनेस तुमच्यावर डिपेंड आहे. कोणाला पातळ डाळ आवडते, कोणाला घट्ट डाळ आवडते. सो त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. वरून थोडं मी मीठ टाकलंय आणि 3 ते 4 शिट्ट्या मी कुकरला इथे करून घेतल्या आहेत. खाण्यासाठी रेडी रेडी आहे आपली डाळ फ्राय. नक्की ट्राय करा. वरून थोडी कोथिंबीर मी ॲड केली आहे आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे. थँक सो मच.